अमृत महोत्सव दिन व ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून मंगळवारी सकाळी ऐतिहासिक देवगड किल्ल्यावर नागरिकांनी मानवी साखळीत तिरंगा रंगाची वेशभूषा करत भारताची प्रतिकृती साकारली। यावेळी राष्ट्रगीताचं समूह गायन करण्यात आलं। ऐतिहासिक देवगड किल्ल्यावर पहिल्यांदाच प्रत्यक्षात भारताच्या नकाशाची प्रतिकृती साकारण्याची ही देवगड पंचायतीने संकल्पना पहिल्यांदाच राबवली आहे। अर्थातच यासाठी विविध शासकीय कार्यालयांसह विविध संस्थांचं सहकार्य देखील लाभलंय। कोकणशाही खास आपल्या दर्शकांसाठी घेऊन आली आहे तेथील काही दृश्ये पाहूयात। स्वातंत्र्य दिनाचा, क्रांती दिनाचा, भारत माता की। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।